आपण चुलीवर आहे ना गवारची भाजी बनवायची आहे. सर्व साहित्य इकडे जमा केलेलं आहे. हां, सर्व साहित्य घेतलं आहे. आता आपण चुलीवर भाजी बनवूया. थोडे काकीला पण बोलवूया गप्पा मारायला. तर बघा काकी आलेत. ये ना, भाजी बनवते. चालेल. आता चूल आहे ना, आता आपण चुलीवर काही बनवू शकतो. रोजचं जेवण, भाजी, जसं जसं आपल्याला काय बनवायचं असेल तसं बनवायचं. काय काकी? हो. इकडे कांदा हे करतात आहेत. ही गवारीची भाजी आहे ना, साफ करून मोडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही गवारीची भाजी आहे ना, पहिली मी सुकीच्या सुकी अशी जरा भाजून घेते. म्हणजे थोडी मऊ झाली ना, मग ती लवकर शिजते. मसाल्याची भाजी नाही आहे. कसली भाजी आहे मग? मिरचीवर करायची. हां, काय झालं? रेसिपी कितीपर्यंत झाली? दिसतंय. आता काय टाकतेस तू सांग? आता ही भाजी काढून घेते. काढ. काकी आपल्या पद्धतीने बनवतात या. हो. किती मिनटं भाजलीस तू? रोस्ट केलीस ती? 3-4 मिनिटं भाजली. 3-4 मिनटं. आता काय तेल टाकते? हा, तेल. आता जिरं टाकते. तेल तापलेलं आहे ना. थोडी मोहरी झाली की लसूण, मिरची, कांदा, आता इथे फ्राय होत आहे ना. आता इथे पण आपण काय ठेवलं ना शिजायला, तरी इथून शिजू शकते. फक्त आपण जरा अशी लाकडं अशी फिरवायची बघ. अशी थोडी थोडी ही काकींच्या पद्धतीने का गवार? हा, काकी आपल्या पद्धतीने बनवतात भाजी गवारीची. थोडीशी हळद, ह्या भाजीत आपण लाल मसाला नाही टाकत ना? टाकतो आपण. लाल मसाल्याची बनवायची असली तर मसाला टाकायचा. पण ही मिरचीवर आहे. म्हणजे हिरवा कलर असणार नाही का? पिवळा कलर. एकदा पेटली की पेटते. आता ही गवार त्याच्यात टाकायची, भाजलेली गवार. आता आपल्याला गवार किती वेळ ढवळत राहायची? ढवळत नाही राहायचं. आता याच्यात झाकण ठेवायचं, शिजवायची. थोडं पाणी टाकायचं. झाली आपली भाजी? मग नाही झाली अजून, शिजायला लागेल. आता किती वेळ झाकण ठेवायचं तरी आपल्याला? आता जरा 10 मिनिटं शिजवायची चांगली.
पण ठेवलं की हा करपत नाही बघ खाली. शिजतं. ही भाजीचा येलो कलर बघ हम्म. शिजायला. ते गरम पाणी त्याच्यात वाटतं. परशी तर ठेवलं. आपण चेक केलं ना की केवढं शिजलंय ते. भाजी शिजेपर्यंत शिजवायची. हम्म. जून असतात ना आणि काय काय सुकलेले पण असतात. आली तू ये. कपडे काय दिवसातून किती होतात. इकडून कुठे डायरेक्ट तुमच्या पाठीवर. भाजी तेच पण आहे, त्या मातीत बसली. मातीत बसली. काय नाही त्या पोरीला की काय नाही ते तर मुंबईला येणार आहे ना. माणसांना सांग ती माझ्याबरोबर मुंबईला येणार आहे. काव्या येणार आहे तू मुंबईला. हा कमेंट मध्ये होता ना काव्याला मुंबईला घेऊन जा म्हणून. काव्या तुला बुक्स मी देऊ का? बुक्स पुस्तकं कोणतं काय अभ्यास करते तू? तर काय मराठी कितवीला आहे तू काव्या आता? आता पहिलीला जाय. पहिलीला जाईल. पहिलीला जाईल. ते कसं मराठी शाळेमध्ये उशिरा घेतात ना जरा. हम्म. आणि आता लॉकडाऊन मुळे बंद आहे. आता लॉकडाऊन मुळे नाही तर आता प्राण्याबिण्यांची नावं माहिती आहेत काव्या तुला सर्व? माहितीये. ABCD सर्व माहिती आहे काव्या तुला? दादा काय विचारतो बघ. शाळेत काय जाणार मग आता त्याच्या टाका बाकीचं काय ते. ओलं खोबरं गवारीची. गवत चुलीवर भाजी टेस्टी लागते पण जवळ बसला ना तर डोळे जमतात. तेच बघितलं मी त्या साईडून अँगल मारला तर डोळ्यात गेला माझ्या. धुराने डोळे जमतात. शेंगदाण्याचं कूट शेंगदाण्याचं कूट थोडासा टाकायचा. जेव्हा हा अँगल मारतो ना सर्व धूर माझ्या डोळ्यात येतो. खोबरं शेंगदाण्याचं कूट कमी ठेवायचं. या भाजीत मीठ नाही. टाकायचं मिठाशिवाय काय खाणार काय. अशी कोणती भाजी आहे मग ज्यात मीठ नाही लागत? हे काय इकडे काय कोच आहे काय. हा इकडे कोच आहे सोपा. हा शुभांगी गिर सोफा आहे मागवलेला आम्ही काव्यासाठी. हे मीठ टाकताय तिकडे. नंतर टाकलेलं करू. आई मग काकीकडे राहू तू टाकीकडे घेऊन गेला. मीठ टाकलं थोडंसं हे करायचं. या धुरांनी चांगलं डोळ्याची मसाज झालं मी. हा. बघ आता बघा लाकडं एवढी सुकी हे बघ. होत नाही. आता नाही काय मला नको होतं. दारू कांदा बिंदा. हं. तिकडे त्या साईडला नारळ लागत ना ते खायला द्या मला. तर तिकडे खुर्च्या बघा तर त्या का खुर्च्या त्या चांगली सुकू दे. आता झाकण नको. नाही ना तिकडनं काढून देते द्या. म्हणूनच ते केलं मी. हा तिकडून हा, या साईडचं दिसत नाही ना आपल्या साईडचं कधी पण. तुला ही आता नवीन बनवली बघ. तर हा व्ह्यू बघा किती छान दिसतोय. काव्या झोप आलेली वाटतं. काव्या काव्या आजीवर झोपली. इकडे तिकडे तिकडे ठेवा. आता इथे आपली रेसिपी झालेली आहे. ढवळून दाखवा. ढवलून दाखवा मला. ही माझ्या पद्धतीची भाजी केली. ही आता तयार झाली भाजी. चला भाजी तयार झाली आता. भाजी तयार झाली आता. आता काकी गाणं बोलून दाखवणार आहे. अरे नको बाबा. अशाच प्रकारे सर्वांनी तुम्ही सुद्धा भाजी बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा. या बर्डचा आवाज छान आहे.
काम झालं, मित्रमंडळ येत आहे. काम झालं आमचं. हे काकीचं बस्कर, हे माझा बैठक, ही काकीची बैठक. काकीची बैठक ठेवा तिकडे, काकीची बैठक, शॉर्टकट ठेवा. हा गडगा बनवला ना तेव्हा मी असले असती ना इकडे अशा काकीना मी बघितलं असतं ना तर मी सांगितलं असतं इथून आम्हाला गेट ठेवा. इथे नाही तर 2 दगड सोडून बनवा, गॅप ठेवा, गॅप है ना, गॅप झाला आहे की असतं. नाही? झालं. तिथे आमची भांडी ठेवलेली आहे. ग्लास घेते जरा. तुलसीला पाणी टाकलं. हा बघा आमचा अमर, अकबर आणि अँथोनी कुठे गेला. सामान उचला मित्रमंडळ. बिचारी काव्या करते. छोटे मित्रमंडळ आहेत ते. काव्य नको करू, थांब मी आलो, थांब मी करतो. आता इथे बघा आमच्या घराचा रंग काय, या पिलरचा पिवळा ना. आता तुम्हाला बाहेर दाखवतो. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता तुम्हाला वरती दाखवतो. वरती बघा आता. वाव, सिनरी कशी असते आपली, हे बघा किती छान वाटते. हे बघा किती छान वाटते. हे मी 1 मिनिट इकडे, 1 मिनिट इकडे. लवकर ये, लवकर, नंतर मिस करशील. हा डोळ्यानी बघ तरी आहे का जरा. कोणी पण नाही घेतली. आज आमचा अमर अकबर काय म्हणतो जरा तिकडे बघ. कुठे? हा ढग बघ. हे कसली तरी मच्छी मरते. मस्त वाटतं ना ते. मच्छी मरते. काय पण मच्छी मरते, काय पण बोलते. यांनी मच्छी मरतात अशा अशा आणि कोणती तरी आता मच्छी मरत असेल. जाऊ दे, मच्छी मरू दे, नको कोणतरी जिवंत होते बाबा.